हॅलो, आज मी केला होता पालक भात. मी थोडा वेळ बाहेर काय केली, अक्षयने चक्क माझा बांगड्याचा बॉक्स खेळायला दिला. मग काय तो सगळा पसारा आवरला. मग दोघांना खाऊ घातलं. पण आमच्या श्रीचं आज खाण्यात मनच नव्हतं, कारण त्याला सर्दी झाली होती. लहान बाळांना हवामान बदललं की सर्दी होणं, नाक वाहणं, थोडं चिडचिड करणं सगळं नॉर्मल आहे. सर्दी झाल्यावर मी लगेच त्यांना औषध देत नाही. त्यांना जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंग करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे शरीराची इम्युनिटी चांगली राहते आणि डिहायड्रेशन पण होत नाही. 2-3 दिवसात पण सर्दी गेली नाही तर डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध देते. आज आम्हाला करायचे होते शंकरपाळे. दिवाळीमध्ये गोड शंकरपाळे केले होते, म्हणून आज आम्ही खारी शंकरपाळे करून घेतले. सो असा आमचा दिवस गेला. बाय.